नमस्कार. तर आज आपण बनवलेली आहे ही कोकणात अशी स्पेशल अशी ही डाळ बनते वाटपाची. ही डाळ बनवलेली आहे, प्रत्येक सणासुदीला केली जाते, कोणताही सण असून दे. बघा छान मस्तपैकी झालेली आहे. चला त्याची रेसिपी बघूया. तर सोलफुल कुकिंग चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी बनवली आहे ही कोकणात बनणारी स्पेशल अशी वाटपाची गोडी डाळ बनवलेली आहे. खूप मस्त झालेली आहे. अगदी एकदम सोपी रेसिपी आहे. कोकणात कशी माहिती, प्रत्येकाच्या घराघरामध्ये ही अशी प्रत्येक सण असून दे किंवा कोणताही कार्यक्रम असून दे, मोठे कार्यक्रम असतात, पूजा असते, होम हवन असतात, तिथे अशी ही डाळ बनली जाते. एकदम सोपी रेसिपी आहे. चला तर याची रेसिपी बघूया. रेसिपी जर थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू सो मच. रेसिपी आपण स्टार्ट करूया. इथे आपण गोडी डाळ बनवण्यासाठी मी इथे तुरीची डाळ भिजत घातली. या वाटीने मी घेतले 1 वाटी डाळ, 2 ते 3 पाण्यामध्ये व्यवस्थित धुवून घेतली आणि त्यामध्ये पाणी टाकलंय. हेच 1 ते 1.5 वाटी असं पाणी टाकलेलं आहे, अंदाजेच टाकलेलं आहे. त्यामध्ये टाकायचं आता आपल्याला हळद, थोडीशी मिरची, मिरच्या आहेत या 3 मिरच्या आहेत, उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. त्या कमी तिखट असतात ना, त्या मिरच्या आहेत, त्या पोपटी मिरच्या बोलतात त्या आहेत, कारण मी लवंगी मिरच्या नाही घातल्यात त्या. आणि टॅमॅटो, लहान मुलं खाणार आहेत ना, त्याच्यासाठी खूप तिखट असतात त्या लवंगी मिरच्या. आणि थोडंसं मी आणि हे झालं. आता हे वाटपासाठी बघा खोबरं मी घेतलेलं 1 वळ आहे, त्याच्यातलं थोडंसं खोबरं घेतलेलं मी, अर्ध म्हणजे, ठीक आहे. त्याच्यानंतर थोडंसं जिरं आहे, कोथिंबीर, कढीपत्ता आणि हळद आहे. फोडणीला आपल्याला राई जिरं लागणार आहे. 1 वाटी असताना नारळाची 1 वाटी, त्यातलं अर्ध घेतलेलं आहे खोबऱ्याने, ठीक आहे. आता मी ही डाळ जी आहे ना ती उकळत घालते. कुकरमध्ये चांगली शिजायला पाहिजे. 3 ते 4 अशा शिट्ट्या करून घेते, व्यवस्थित शिजली पाहिजे डाळ. आणि डाळ कधी कधी बघा सगळ्या कोणाकोणाची ना वर येते, तर ती वर येऊ नये ना म्हणून मी ना तेल घालते त्यामध्ये थोडंसं. 1 TBSP एवढं तेल घातलं ना की डाळ आहे ना वर येत नाही शिजताना. आता ही मी डाळ उकडून घेते कुकरमध्ये. 3 ते 4 शिट्ट्या, 5 पण लागू शकतात. आपली डाळ उकडून रेडी आहे. हे बघा मस्त उकडलेली आहे. घोटून नाही घ्यायची, अशीच ठेवायची ही बघा. आणि आपलं वाटण पण मी तयार करून घेतलेलं आहे. आता फोडणीला घालूया डाळ. शिजते तोपर्यंत मी हे वाटप लावून घेते. इथे खोबरं घालते, खोबरं, जिरं आणि थोडीशी हळद. हळद आपण आहे ना बॉईल करताना पण टाकलेली आहे थोडीशी. आणि हे जिरं, थोडंसं पाणी टाकून असं जाडसर असं वाटून घ्यायचं. एकदम पेस्ट नाही बनवायची त्याची. हे वाटून घेते मी आता. आता हे ना वाटप घालून घेते. थोडंसं पाणी घातलंय मी आणि आता डाळ घालायचे. हे परतवायचंय चांगलं. 1 टेबलस्पून एवढं मी तेल घातलेलं आहे, चांगलं तेल तापलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये राई आणि जिरं घालते, हाफ टीएसपी एवढं. त्यानंतर कढीपत्ता घालते. चांगलं परतून झालं की त्यामध्ये आपण वाटप घालायचं. हे मस्तपैकी डाळीला उकळी आलेली आहे. आता मी कोथिंबीर घालते वरून थोडीशी आणि आता गॅस बंद करते. आपली वाटपाची गोडी डाळ रेडी आहे. मस्त झाली आहे बघा, छान अगदी.